ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. श्री एकमुखी दत्त मंदिर व वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी मंदिर येथे कलशारोहण सोहळ्याला स्थापन करण्यात आलेल्या गणपती बाप्पाला 5व्या दिवशी भाविकांनी मोठ्या जल्लोषात विसर्जन मिरवणूक काढत निरोप दिला. त्यामुळे ऐन एप्रिल महिन्यात सावंतवाडीकरांना गणेशोत्सवाचा अनुभव घेता आला. पाहूयात.
Bye.